हॅलो गाईज, मी कीर्ती आणि मी चॅलेंज ॲक्सेप्ट केले 30 डेज 30 रेसिपीज. त्याच्यातलं आज आहे 5वा दिवस. तर आज मी करते हरभऱ्याची भाजी. ही भाजी मी करते विदाऊट वाटण आणि एवढी टेस्टी होती ना, नक्की ट्राय करून बघा. काही लोकांना म्हणजे बॅचलर्सना मसाला किंवा वाटण करणं शक्य होत नाही किंवा काही लोकांना तर मसाल्याचे पदार्थच आवडत नाहीत, त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. आणि खरं तर पावसाळ्यामध्ये आपण पालेभाज्या जास्त तर घेत नाही, त्याच्यामध्ये आळ्या असतात आणि तशा भाज्या खाल्ल्यामुळे आपण आजारी पडू शकतो. त्यामुळेच पावसाळ्यामध्ये मी पहिली प्रायोरिटी देते तर ती कडधान्यांना. माझ्या या चॅलेंजमध्ये डेली लाईफमध्ये आपल्या साध्या सिंपल ज्या काही डिशेस असतात तर त्याच मी बनवत आहे. कारण काही लोकांना त्याच सिंपल जे काही पदार्थ आपले डेली असतात तर तेच बनवायला येत नाहीत, त्यांच्यासाठी या रेसिपी. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला पुढची रेसिपी कोणती बघायला आवडेल. आणि या सगळ्या पदार्थांमध्ये तुम्हाला आत्तापर्यंत कोणता पदार्थ आवडला आणि ही हरभऱ्याची भाजी आवडली तर तेही सांगा कमेंट करून. आणि शेवटी जर हे तुम्ही बघत असाल तर ही मी तांदळाच्या पिठाची स्लरी याच्यामध्ये ॲड करते आहे भाजीला घटसरपणा येण्यासाठी. त्याच्याऐवजी तुम्ही ना बेसन पिठाचं पण स्लरी ॲड करू शकता, त्याच्यामुळे भाजीमध्ये घटसरपणा येतो आणि भाजी खूप टेस्टी होते. आणि ही भाजी ना लहान मुलं पण बोटं चाखून खातील एवढी टेस्टी झाली होती. नक्की ट्राय करून बघा. बाकी भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.